नमस्ते मित्रांनो, जयम नॉलेज या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण सर्व स्पर्धा परीक्षाकरिता उपयुक्त जीकेचे काही प्रश्न बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल सर्वात आधी तुम्हाला. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, केळीचे आगार कोणत्या जिल्ह्याला म्हटले जाते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 जळगाव. जळगाव जिल्ह्याला केळीचे आगार असे म्हटले जाते. आपला पुढचा प्रश्न आहे, समझोता एक्सप्रेसची सुरुवात कोणत्या साली झाली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 1976. समझोता एक्सप्रेसची सुरुवात 1976 साली झाली. आपला पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय विज्ञान दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 28 फेब्रुवारी. राष्ट्रीय विज्ञान दिन हा 28 फेब्रुवारी या रोजी साजरा केला जातो. आपला पुढचा प्रश्न आहे, द थर्ड पिलर या पुस्तकाचे लेखक कोण? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 रघुराम राजन. द थर्ड पिलर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? रघुराम राजन. आपला पुढचा प्रश्न आहे, भारतातील 27वी नवीन स्थापन करण्यात आलेली महानगरपालिका कोणती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 पनवेल. पनवेल ही भारतातील 27वी नवीन स्थापन करण्यात आलेली महानगरपालिका आहे.